आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे। मद्य प्रकरणामध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं। या निर्णयाचं अण्णा हजारे यांनी स्वागत केलं। आपण न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान केला पाहिजे असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटलेलं आहे। अरविंद केजरीवाल दोषी नसतील म्हणूनच त्यांना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं असं अण्णा हजारे यांनी सांगितलं। न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे। आमचा देश न्याय व्यवस्थेच्या आधाराने चाललेला आहे। न्याय व्यवस्थेने दिलेला निर्णय प्रत्येक नागरिकाला मान्य करावा लागेल। न्याय येते तिला नाकारता येणार नाही। म्हणून न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असल्यामुळे तिला मला विकार करता येणार नाही।